मंगेश पाडगावकरांच्या बोलगाणीमधीलच प्रेम म्हणजे प्रेम असतं हे खूप गाजलेली कविता, म्हणजे बोलगाणं आहे कविता म्हणून ते म्हणण्याचा आपण एक प्रयत्न करूया. प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता, या ओळी चिल्लर वाटतात, काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात. असल्या तर असू दे, असल्या तर फसू दे. तरीसुद्धा प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून इश्श म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं. व्याकरणात चुकला तरी प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरी प्रेम करता येतं. लव हे त्याचंच दुसरं नेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. 16 वर्षे सरली की अंगात फुलं 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात. जागेपणी स्वप्नांचे झोपाळी झुलू लागतात. आठवतं ना तुमची माझी 16 जेव्हा सरली होती. होडी सगळी पाण्यानं भरली होती. लाटांवर बेफान होऊन नाचलो होतो. होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तरी सुद्धा चाललं असतं. प्रेमाने चालगत वर हाडलं असतं. तुम्हाला हे कळलं होतं, मला सुद्धा कळलं होतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम झूट असतं, म्हणणारी माणसं भेटतात. प्रेम म्हणजे स्तोम नुसतं, मानणारी माणसं भेटतात. असाच एक जण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेले नाही. 5 मुलं झाली तरी प्रेम कधी सुद्धा केलं नाही. आमचं काही नडलं नाही, प्रेमाशिवाय अडलं का? आमचं काही नडलं का, प्रेमाशिवाय अडलं का? त्याला वाटलं मला पटलं, तेव्हा मी इतकंच म्हटलं, प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं मात्र सेम नसतं. म्हणतो मी थोडं पुढे. तिच्यासोबत पावलात कधी भिजला असाल जोडीने. तिच्यासोबत पावसात भिजला असाल जोडीनं. एक चॉकलेट अर्ध खाल्लं असल गोडीने. भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासन तास फिरला असाल. झंकारलेल्या सर्वस्वाने तिच्या कुशीत शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी भांडतं सुद्धा, निळं चांदणं सांडतो सुद्धा. 2 ओळींची चिठी सुद्धा प्रेम असतं, घट्ट मिठी सुद्धा प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं.